मैत्रीण ही खरं तर मनातली सर्व भावना, सुखदुःखे मोकळेपणाने सांगण्याचे ठिकाण. परंतु लहानपणापासून असलेल्या मैत्रिणी वेगवेगळ्या गावांना सासरी गेल्यावर कधी भेटतील याची शंका. आपण मैत्रिणी गेलो तर 12 वाटे, जसे नशिबाचे फाटे फुटलेत. तरीही त्या भेटल्यानंतर किती बोलू आणि किती नको अशी अवस्था आणि अनेक गोष्टी, हास्यविनोद आणि परत भेट होईपर्यंतची शिदोरी जमवण्याची धडपड. पुरविती हौस मला ग विचारून, सदा ग नांदतो आम्ही हसून खेळून. शतक जन्माची माझी पुण्याई फळा आली, माझ्या कुंकवाची प्रभा त्याला सूर्याची झळाळी. आम्ही दोघी मैत्रिणी मैत्रपणा काय देऊ, एका ताटी आपण जेऊ गौरीबाई. चला जाऊ पाहू गौरीबाईचा संसार, पलंगा खाली केर सुपारीचा. मैत्रिणीकडे गेले मैत्रिणीला गर्व भारी, पायाने पाट सारी गौरीबाई. मैत्रिणीकडे गेले जागची हलेना, गर्व झालेली बोलेना गौरीबाई. तुझा माझा मैत्रपणा काय देऊ, एक लवंग दोघी खाऊ गौरीबाई. माझे घर मोठे परसू लांब रुंद, मोगरा जाई कुंद फुलताती. आपण मैत्रिणी गोष्टी बोलू, कशाला हवा दिवा, चांदण्याचा गारवा गच्चीवरी. आपण मैत्रिणी गेलो 12 वाटे, जसे नशिबाचे फाटे फुटलेत. अग अग मैत्रिणी उद्या परतीची वाट, परतून कधी न कळे होईल भेट. नको सखे रडू होईल तुला सुख, प्रार्थीन गजमुख तुझ्यासाठी. नको सखे रडू जरी पाषाण वरून, पाणझरे पोटातून पाझरती. सख्या मैत्रिणी भेटती गुजे बोलून या, आपुल्या स्थानी जाती. गळा घालून या मिठी मग रडू पोट भरी, पुन्हा जायाचे सासरी परतोनी. जीवाला माझ्या जड नका सांगू मैत्रिणीला, विटेल माझी सखी आपुल्या सुखाला. पुत्र निधनाचे दुःख दारुण कठीण, बरे त्याच्याहून मरण वाटे. पुत्राचा लाभ संसारी सुख मोठे, परित्याचा वियोग मस्तकी दगड गोटे. नको गडे रडू डोळे करू लाल, तुझी या पदरी पुन्हा परतेल झील. नको गडे रडू स्वतःला सावर, पतीला सुखव हासेल तुझे घर. रूप ना लावण्य अंगी नाही एक गुण, संसार करते त्याच्या मी संगतीन. पिवळी नागिन चंदन वेलीला, विळखा घालून बसला नाग जसा. जीवाला ग जीव देऊन पाहिला, पाण्यात पाषाण सखे कोरडा राहिला. आपण मैत्रिणी एकमेकींना आठवू, मनोमनी गुज गोष्टी साठवू.